नमस्कार मंडळी, आरपी फूड डेस्टिनेशन मध्ये तुमचं सहर्ष स्वागत. आज आपण बनवणार आहोत सोया चंक्स पकोडा. तर चला मग त्यासाठी साहित्य काय काय लागतं ते बघू. पण त्याआधी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. इथे घेतलं मी कॉर्नफ्लॉवरचं पीठ, मैदा, अद्रक पेस्ट, काळी मिरी, धना पावडर, लसूण पेस्ट, मीठ, लिंबू, प्लेन तिखट, गरम मसाला, हळद, तेल आणि सोया. तर चला मग कसं बनवायचं ते बघू. सगळ्यात आधी हे कढईमध्ये मी पाणी गरम करत ठेवलंय. ह्यामध्ये जे सोया आहे ते पाण्याला उकळी आली की ते आपण सोया त्यामध्ये हे करायचे, डीप करायचे, एक 5 मिनिट ठेवायचे आणि नंतर मग त्यातलं पाणी गाळून काढायचं. हे 5 मिनिट आपण पाण्यामध्ये उकळून घेतलंय. उकळी आली की पाणी गॅस बंद करायचा. आता हे आपण पाणी काढून घेणार आहोत. हे आता आपण गरम पाण्यातून काढून थंड पाण्यात घेतलंय. आता ह्याच्यातलं पाणी काढायचं आपण आणि पाणी काढून कोरडं करायचं पूर्ण. आता आपण हे सोया पाण्यामधून एकदम असं कोरडे करून घेतलेले आहे. आता यामध्ये लसूण पेस्ट 1 चमचा, अद्रक पेस्ट 1 चमचा, हळद अर्धा चमचा, गरम मसाला 1 चमचा, प्लेन तिखट 2 चमचे, धना पावडर 1 चमचा, चवीनुसार मीठ, कॉर्नफ्लॉवर पीठ 2 चमचा, मैदा 2 चमचा. आता हे जे मिश्रण आहे हे आपण एकजीव करून घेणार आहोत. हे थोडंसं आपण आता मॅरिनेट करत ठेवायचंय 5 मिनिटं. आता आपण इथे कढई गरम करायला ठेवलेली आहे. आता यामध्ये तुम्हाला जितकं तळायला तेल लागणार आहे तितकं तेल घ्यायचंय. अजून थोडंसं तेल घेऊया आपण यामध्ये. आता तेल गरम झालेलं आहे. आता आपण जसे भजे तळायचे तसेच आपण ह्याला तळून घ्यायचंय. आता आपण जसं चिकन 65 वगैरे तळतो तशा कलरवर याला तळून घ्यायचं आपण. थोडासा बारीक पेस्ट करायचं. हे अशा कलरवर भाजून घ्यायचं. आता हे आपण काढून घेणार आहोत. आता हे काढून घेतल्यानंतर आपण एका बाउल मध्ये घेणार आहोत त्याला. आता हे असं आपण तळून बाउल मध्ये घेतलंय. आता ह्याच्यावर थोडीशी म्हणजे थोडंसं ब्लॅक पेपर टाकायचं आणि लिंबू पिळायचा आणि हे पुन्हा एकजीव करून घ्यायचं असं. तर चला मग आता मी ह्याला सर्व करून घेणार आहे. मंडळी, मस्त असे सोया चंक्स पकोडा आपला रेडी झालेला आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.
व्हिडिओ एंडपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.